या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर भाजप महाराष्ट्रात काही ना काही चमत्कार करेल, त्यामुळे अजितदादांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतरही काहीतरी शिजत असल्याचे संकेत राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनी दिले। जिल्हा संघाच्या निवडणुकीत भाजपनं मोठी खेळी करत नव्या राजकीय समीकरणांची सुरुवात केली आहे। जिल्हा संघाच्या निवडणुकीत अध्यक्षपदी राष्ट्रवादीचे व्हिक्टर डॉन्टस तर भाजपचे संतोष नांचे यांच्या गळ्यात उपाध्यक्षपदाची माळ पडली आहे। सिंधुदुर्गातील आणि जिल्ह्याबाहेरील वाळू, अन्य गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून संबंधित वाहन चालकांनी 21 एप्रिल सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंतच वाहतूक करावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले। शिवडाव धरणाचं पाणी गडनदी पात्रात दाखल झाल्यानं कणकवली वासियांची पाणी टंचाईतून सुटका झाली आहे। 21 एप्रिल पासून सुरळीतपणे पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे। रस्त्यावर बसण्यास अटकाव केल्याच्या रागातून कलमट येथील मच्छी विक्रेत्या महिलेनं ग्रामपंचायत कर्मचारी गौरव तांबे यांना मारहाण केली आहे। या प्रकरणी सपना शिरसाट हिच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला। अवैध दारू बाळगल्याप्रकरणी सावंतवाडी इथं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय। प्रवीण पुरुषोत्तम देऊलकर असं संशयिताचं नाव आहे। सावंतवाडीतील एसटी डेपो परिसरातील डांबरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यास शिवसेना गप्प बसणार नाही असा इशारा ठाकरे गटाचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार यांनी दिला। येत्या 27 एप्रिल ते 3 मे पर्यंत परशुराम घाट हा वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे। परशुराम घाट हा एक आठवडा वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार असल्यानं दरम्यानची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे। राज्यात कडक उन्हाळा जाणवू लागलाय। महाराष्ट्रातील कोकणात उष्णतेची लाट आहे तर विदर्भातही उन्हाचा चटका तापदायक ठरतोय। राज्यात सध्या वेगवान घडामोडी घडताना दिसतात। गुरुवारी अदानी यांनी पवारांची भेट घेतली होती, त्यानंतर आता उदय सामंत यांनी पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर पोहोचले। वाढत्या तापमानामुळे राज्यभरातील राज्य मंडळांच्या सर्व शाळांना 21 एप्रिल म्हणजेच शुक्रवारपासून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे। शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाकडून तसा शासन निर्णय जारी करण्यात आला। अजित पवार भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या असताना शिंदे फडणवीसांसोबत पवारांचा फोटो बॅनरवर झळकलाय। शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी एकत्र लढणार अशा आशयाचा हा बॅनर आहे। राज ठाकरेंची रत्नागिरीत सभा होती, परंतु या सभेसाठी जे मैदान निश्चित करण्यात आलेलं होतं ते देण्यास संबंधित संस्थेनं नकार दिला। पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला कोण संजय राऊत असा सवाल करत अजित पवारांनी टोला लगावलाय। मी फक्त आमचा पक्ष आणि आमच्या पुरतं बोललो होतो असंही पवार म्हणाले। कर्नाटक विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे। या निवडणुकीत आता राष्ट्रवादी काँग्रेस देखील उतरणार आहे। यासाठी राष्ट्रवादी सज्ज झाली असून कर्नाटकात किती जागा लढवणार यावरही निर्णय झालाय। 14 श्री सदस्यांचा मृत्यू हा उष्माघात आणि डिहायड्रेशनमुळे झाल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय। शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात मुलुंड न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय। त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे। मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्र सरकारला मोठा धक्का बसलाय। मराठा आरक्षणाबाबतची फेरविचार याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे। कथित आर्थिक अफरातफर प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या 3 मुलांना विशेष PMLA न्यायालयानं 4 मे पर्यंत ईडीच्या कारवाईपासून दिलेलं संरक्षण कायम ठेवलंय। पुण्यात एका कार्यकर्त्याची नवीन गाडीची अजित पवारांनी पाहणी केली। गाडी बघितल्यानंतर त्यांनी पण एकच सीट मैत्रिणीला न्यायचं असेल तर अशी टिप्पणी केली, त्यावर एकच हशा पिकला। समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झालाय। ट्रकखाली कार चिरडली गेली अन काळजाचा थरकाप उडाला। अपघातात एक ठार, 2 जण जखमी झालेत, त्यामुळे जखमींवर सिंदखेड राजा रुग्णालयात उपचार सुरू आहे। जम्मू काश्मीरच्या पूंछ परिसरात पुन्हा एकदा भारतीय सैन्य दलाच्या जवानांना टार्गेट करण्यात आलंय। जवानांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला। या ग्रेनेड हल्ल्यात 5 जवान शहीद झाल्याची माहिती मिळाली आहे। ट्विटरनं गुरुवारी मध्यरात्रीपासून ज्यांनी ब्ल्यू सेवेसाठी शुल्क भरलेले नाहीत त्यांचे ट्विटर खात्यावरील ब्ल्यू टिक काढायला सुरुवात केली आहे। यात अनेक दिग्गज मान्यवर, नेते मंडळी, अभिनेते, खेळाडूंचा समावेश आहे। जिया खानच्या आत्महत्येच्या प्रकरणाला आता जवळपास 10 वर्ष होत आली आहेत। या केसवर आता 28 एप्रिलला सीबीआयच्या एका विशेष कोर्टात सुनावणी पार पडेल। तिचा कथित बॉयफ्रेंड अभिनेता सूरज पांचुल याला अटक केली होती। नवी दिल्लीतील साकेत कोर्टात गोळीबार झाला। या कोर्टात झालेल्या गोळीबारात एक महिला जखमी झाली आहे। यानंतर कोर्ट परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.